तो हेलो गाइस, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल मिनी ब्लॉग डे 29 में आप सभी का स्वागत है। आज 26 जानेवारी आहे, तर आपण आपल्या जुन्या शाळेमध्ये जाऊया। अंघोळ वगैरे करते आणि जाते, दाखवते तुम्हाला। तयारी वगैरे केली आणि गेलो शाळेमध्ये। हे बघा आमची शाळा आणि हे ग्रामपंचायत आहे। हे आतमधून आमचं स्कूल जे मी पहिले तिथे शिकलो। नंतर आमची रॅली वगैरे निघाली, आम्ही मागे मागे गेलो। मग हे बघा चौकामध्ये आलोय, आपले मित्रमंडळी भेटले। मग तुकडोजी महाराजांची पूजा वगैरे केली। मग निघालो आणखी स्कूलकडे। मग स्कूलमध्ये जायच्या पहिले ग्रामपंचायतचा झेंडा वगैरे फडकवला। मग डान्स चालू झाले। मग गेलो आपण घरी गेलो। मग जेवण वगैरे केलं आणि निघालो मोटार बंद करायला। पहिले वॉल बंद केला आणि मग नंतर आलो घरी, झोपलो थोडासा, त्याचा अभ्यास चालू होता। चला ह्या व्हिडिओला इथे सँड करूया, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत लाईक शेअर कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।